विसवा उपरांत येवकार आयतारा वाळपय शिवाजी महाराज चौकात शांततायेन 150 पुलिसांच्या कडक बंदोबस्तान शिवजयंती शांततायेन मनयली। सांजे वेळार सुमार 100 शिव मोग्यांनी वाळपय म्युनिसिपल वाठारांत बायक रॅली काढली। अर्डेक्सवादी वाळपयच्यान दिनेश करपे। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी जय शिवाजी। जय भवानी जय शिवाजी। जय शिवाजी जय भवानी। आणि दुसऱ्या बाजूला माझ्या देशात घातलेला गोऱ्या माकडाचा थैमान बंद करायचा प्रयत्न करणार आहे। तुमचा आरएम राम माझ्या रमजानमध्ये, तुमच्या दिवाळीत माझा अली आहे आणि माझ्या रमजानमध्ये तुमचा राम आहे। राम आणि रहीमनं ओळखावं कुठे काय जायचं आहे ते। मित्रांनो, शिव पुण्यतिथी किंवा शिव जयंती साजरी करताना शिवाजी कोण होता नासं इनामदारांची पुस्तकं वाचली, बाबासाहेब पुरंदर यांचं पुस्तक वाचलं, शिवाजी विद्यापीठाला शिवजन्म आणि शिवकाल हे पुस्तक होतं ते वाचलं। अनेक पुस्तकं वाचल्यानंतर मला शिवाजी कसा वाटला तो मी सांगणार आहे। पहिल्यांदा शिवाजी हा क्षत्रिय कुळात जन्मलेला मराठा होता। राजस्थानातील राजपुतान्यातील चित्तोडच्या सिसोदिया घराण्यातील तो होता आणि त्या घराण्यातला एक वंशज देवरायची प्रथम महाराष्ट्रात पुण्याला आलेला होता। त्याच्या वडिलांचं नाव भोसा। छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संदर्भात आम्ही बॅनर लायलो, ती काटपाची कापासतात काही खटकाळ झाली वाईट दिसले आणि आमकां थोडे सांगतात इलिगल बॅनर असलो म्हणून। किती लिगल आसा रे? लिगल किती आसा, कायदेशीर किती आसा म्हाका तुम्ही दाखया। वाळपयच्या बाजारात कितले बॅनर लागले, कितले कायदेशीर आसा, कितले लिगल आसा, कितले लोकांनी परवानगी घेतलेली आसा। ती कंप्लेन दिली, तिने अशी कंप्लेन दिली की गव्हर्नमेंट प्रॉपर्टीचे कोणीतरी अननोन मनशाने नासधूस केल्या, थंय कितें तरी वेगळे कितें तरी कन्स्ट्रक्शन करता ते स्टॉप करचे। त्यांच्याकडे पावर असा, म्युनिसिपल बॉडी ही ऑटोनॉमस बॉडी हा, त्यांच्याकडे सगळे स्टाफ हा, सुपरवायझर, त्यांना गरज नसली की थंय पोलीस स्टेशनार येऊन कंप्लेन करपाची। म्हाका सांगा कोणाचे इल्लीगल घर आले म्युनिसिपालिटी पोलिसीक सांगता काय म्युनिसिपालिटीचे मनीस वचून घर बंद करता, हे प्रत्येक मनशा आमकां खबर आसा। पण त्याला कोणीतरी वेगळे ज्ञान दिल्या वयरसून, त्याला खाऱ्या पाण्याचे पणजे असून ज्ञान येयल्या कारणान ह्यो गोष्टी घडल्यो। त्या अनुषंगाने आम्हाला कुठे कुठे धाव घ्यावी लागली, आमची झोम ओढ उडाली, सगळ्यांना इथं यावं लागलं आणि तो प्रसंग शिवाजी महाराजांच्या कृपेमुळे काही मोठा अनर्थ न घडताना व्यवस्थित घडला। आमचे प्रशांत देसाई तसेच सांगली महिला समाजाचे अध्यक्ष उदयसिंग राणे, आमचे सेक्रेटरी सुभाष घोष, आमचे संयोजक मिलिंद गाडगीळ, हो मोठ्या विनंती करता तुमका सगळ्यांना की तुम्ही आता शांत जावचे। सगळ्या शिवप्रेमींक विनंती असा, सगळ्यांनी हांगा आता शांतताय राखची। पुलिस भावाने आमकां भरपूर मदत केली असा। सगळे शिवप्रेमींक विनंती असा, किसी को कुछ नहीं मिलने वाला, सिर्फ नुकसान होने वाले हैं, नुकसान होने वाला है और जो इनोसेंट्स है सिर्फ दे विल सफर। प्लीज सिर्फ आप में से सिर्फ कुछ ही लोग हैं जो मतलब प्रोबेबली डू नॉट वांट टू अंडरस्टैंड, डू नॉट वांट इन टू गेट इनटू ए डायलॉग। बाकी सब मुझे 95% लोग मैं जानता हूँ यहाँ पे अच्छे मन से सिर्फ अच्छी बौद्धिक भाषण सुनने के लिए, वैल्यूज समझने के लिए यहाँ पे आए हैं। बट आई होप एंड आई रिक्वेस्ट, आप सबसे मेरी एक ही अनुरोध है, कृपया करके यहाँ से आप शांति पूर्वक निकल जाइए, सबके लिए अच्छा हो। प्लीज, थैंक यू।